सध्या सिंधुदुर्गच्या राजकारणात सत्तेच्या स्वार्थासाठी उभाटा गटानं चालवलेला खेळ हा उभाटा गटाचा खरा चेहरा समोर आणणारा ठरतो। एरवी जिल्ह्याच्या कुठल्याही निवडणुकीत मातोश्रीवरून बारीक नजर ठेवणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यावेळी कणकवलीबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही। आणि दुसरीकडे मालवणात मात्र उभाटा गट आणि शिंदे सेनेची नुरा कुस्ती सुरू आहे। जिल्ह्याच्या राजकारणात अनेक सत्तांतर झाली, पण सत्तेसाठी अशा अभद्र पातळीवरचं राजकारण आम्ही पाहिलं नाही असं म्हणत जिल्हावासीय उभाटा गटाच्या आणि शिंदे सेनेच्या या लुटूपुटूच्या आणि स्वार्थी राजकारणावरती टीका टिप्पणी करायला लागलेत। आता नमस्कार, मी साईनाथ गावकर राजकारणातील रोखठोक विश्लेषण मांडणाऱ्या कोकणशाहीच्या बॉलिवूडमध्ये स्वागत करतो। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात आज पुन्हा एकदा खळबळ उडवणारी परिस्थिती पाहायला मिळाली। पालकमंत्री नितेश राणे यांनी मालवणात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ठाकरे सेनेचे आमदार वैभव नाईक यांच्यावर रोखठोक शरसंधान करत ठाकरे गटाचा बुरखा फाडणारे मुद्दे मांडले। कणकवली शहर विकास आघाडीच्या नावाखाली ठाकरे सेना, शिंदे सेना आणि अनेक स्थानिक गट एकत्र आले, पण त्याच वेळी मालवणात मात्र तेच घटक एकमेकांविरोधात उभे ठाकले। यावरून नितेश राणेंनी ही कशाची मॅच फिक्सिंग आहे असा थेट सवाल करत वैभव नाईकांना राजकीय अडचणीत उभं केलंय। नितेश राणेंनी पत्रकार परिषदेत मालवण शहरातील पारंपरिक ठाकरे सेनेच्या मतदारांवर लक्ष केंद्रित केलंय। वर्षानुवर्षे राणे विरोधी मतदान करणाऱ्या या मतदारांना फसवण्याचं काम स्वतः वैभव नाईक करतायत असा गंभीर आरोप नितेश राणेंनी केला। नामदार नितेश राणे यांच्या म्हणण्यानुसार कणकवलीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरे संपादित नेते शिंदे शिवसेनेसोबत एकत्र टेबलावर बसतात, पण मालवणात तेच नेते भाजप आणि शिंदे गटाविरोधात उभे राहतात। ही सगळी मतदार राजाची बनवाबनवी अखेरीस पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली आणि मालवणवासियांसमोर पत्रकार परिषदेतून उघड केली। याच विषयावर आजचा बॉलिवूड। सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांची सर्वात ठळक टीका म्हणजे उभाटा गटाची सोयीस्कर असलेली दुहेरी भूमिका आज उघड पडली आहे। अगदी नितेश राणे यांच्या शब्दात थेट बोलायचं झाल्यास त्यांची काही वास्तववादी वाक्य जर उभाटा गटाच्या मतदारांनी ऐकली तर उभाटा गटाचं मतदान थेट शून्यावर येईल। कणकवलीत ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांना जिंकवण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करावी लागली। सर्व पक्ष तिथं भाजपाच्या विरोधात लढतात, पण त्याच वेळी शिंदे शिवसेनेसोबतही येऊन बसतात। मग मालवणमध्ये हेच सूत्र का लागू होत नाही? एकीकडे कणकवलीत त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून फिरता आणि दुसरीकडे मालवणात त्यांच्या विरोधात लढताय। राणेंचा इशारा स्पष्ट होता। दोन्ही मतदारसंघात दोन वेगळे चेहरे दाखवून मतदारांची दिशाभूल होते। हे पत्रकार म्हणून आमच्याही लक्षात आलं। पत्रकार परिषदेत नितेश राणे यांनी वैभव नाईकांच्या शांततेवरही सवाल उपस्थित केला। इतक्या मोठ्या गोंधळावर, लोकांच्या मनातील प्रश्नांवर आणि युतीच्या गोंधळावर वैभव नाईक मौन का पाळतात? मौनी बाबा होऊन चालणार नाही, उत्तर द्यावंच लागेल असं आवाहन नितेश राणेंनी दिलंय। त्यांच्या विधानांमधून स्पष्ट होतं की राणे आता या विसंगतीला थेट निवडणुकीच्या मुद्द्यावर आणू इच्छितात। खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एकमेकांचे शत्रू असणारे उभाटा सेना आणि शिंदे सेना कणकवलीत अशा कुठल्या विकासासाठी आणि कुणाच्या नेतृत्वाखाली एकत्र आली आहे याचं उत्तर कुणाजवळच नाहीये। केवळ भारतीय जनता पक्षाच्या कणकवलीच्या विकास सूत्रात आपला भ्रष्टाचार खपला जाणार नाही म्हणून अगोदर स्थानिक विकास आघाडी, मग शहर विकास आघाडी आणि त्यानंतर क्रांतिकार विचार पक्ष अशा वेगवेगळ्या बोगस नावाची एक कंपनी स्थापन करून त्यावर आता प्रॉफिट मार्जिनचा धंदा चाललाय अशी चर्चा सुरू झाली आता कणकवलीत। सामान्य कणकवलीकरांचं नाव घेत मांडलेला हा राजकीय आखाडा कुठल्याच कणकवलीकरांना मान्य नाहीये। हा ग्राउंड रिपोर्ट आहे
आणि म्हणूनच या शहर विकास आघाडीच्या नावाखाली फक्त नेत्यांचा गोतावळा आणि प्रचारात जनतेची बोंब असा चेहरा दिसतोय. कणकवलीत सत्तेसाठी गळ्यात गळे घालणारे उबाटा आणि शिंदे सेना मालवणात एकत्र का आले नाही या प्रश्नाचंही उत्तर ना उबाटा सेनेकडे ना शिंदे सेनेकडे. लक्षात घ्या, या दोन्ही शहरातील वेगवेगळ्या राजकीय भूमिकांना जिल्ह्यात राजकीय गोंधळ वाढलाय. कणकवलीत मैत्री, मालवणात वैर अशी परिस्थिती तयार झाल्यानं राज्याच्या राजकीय वर्तुळात या घडामोडींवर बारकाईनं नजर आहे. केवळ भाजपच्या नितेश राणेंना हरवण्यासाठी आणि त्यांचं वाढतं वजन कमी करण्यासाठी आखलेलं हे कुटील कटकारस्थान कणकवली आणि मालवण वासियांसमोर उघड झालंय. नामदार नितेश राणे यांनी उपस्थित केलेले प्रश्न निवडणूक वातावरणात चांगले स्थग निर्माण करणारे आहेत. मालवणात भारतीय जनता पक्षानं स्वबळाचे दावे करणाऱ्या शिंदे सेनेला जमिनीवरचे कागदावरचं गणित मांडून 4 जागांचा जेमतेम मांडलेला हिशोब आता प्रचारातही तेवढाच उरतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कदाचित मालवणमध्येही खरंच टक्कर आहे की इथेही न दिसणारी छुपी युती आहे ही कुजबूज आता मालवणातही वाढू लागली. असो, पण या सगळ्या केवळ सत्तेसाठी गळ्यात गळे घालणारे उबाटा सेना आणि शिंदे सेना कायमचीच एक होऊन लढत का नाही हा मतदारांचा भाबडा प्रश्न आहेच की. सत्तेसाठी दोन्ही पक्ष गोंधळलेले असताना मतदार राजा मात्र हे सगळं शांतपणे पाहतो. विकास निधीची तरतूद आणि विकास करण्याच्या क्षमतेत या दोन्ही निवडणुकीत जनतेचा फैसला अंतिम शिक्कामोर्तब करणार असणार आहे. आणि त्याच वेळी या डबल ढोलकी स्पर्धेचाही कायमचा निकाल लागलेला असेल. बघू पुढे काय काय होत आहे. तुर्तासच्या पॉलिवूडमध्ये इथंच सोलपूया. भेटू पुन्हा नवीन भागात. आपण मात्र कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेज आणि कोकणशाही न्यूजचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा. धन्यवाद.